नमस्कार आणि सगळ्यांक माय मोगाचो येवकार. ताई नमस्कार. नमस्कार. आज जी आमच्याकडे स्पेशल गेस्ट आसा ती जावन आसा शांभवी नंदन सावयकर. ताई सध्या पयलीं आय टी फिल्डान आसली, थंय तिका पॅकेज 60-70 हजार पेमेंट आसलो. तेणें तो ड्रॉप केलो, जॉब सोडलो आनी मागीर फॅब्रीक क्राफ्टिंगान तेणें बिझनस स्टार्ट केलो. म्हणल्यार स्क्रॅचा पासून स्टार्ट केल्लो आनी आयज तेणें 2 वर्सां बिझनस तेंच्यांनी खूब मोठो केल्लो आसा. ही आमकां फूल ताजी जर्नी आयकपाक गावतली. ताणें कसो केलो तो, ते वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खुबशे गोश्टी करतात. सो हे सगळे आमकां जर्नी तांची आयकपाक गावतली. ताई आम्हाला अगोदर तुमचं बालपण ऐकायचं आहे, कसं होतं ते. बालपण विषयी माझं ॲक्च्युली बालपण खूप वेगळं होतं. म्हणजे आजच्या पिढीचं असं बालपण कोणाला जास्त करून मिळायचं नाही. मी लहानपणापासून आम्ही तिघं जण मुलं. सो माझी लहान बहीण आणि मी आमच्या दोघांमध्ये फारसं अंतर नव्हतं. त्यामुळे नंतर माझ्या आजीने म्हणजे आईच्या आईने मला आपल्या घरी नेलं. मामाकडेच असायची मी. मी एक 2.5 वर्षा असताना नेली होती. ती 4थीपर्यंत मी तिकडेच शिकले. सो ते कुठली शाळा पेडण्याला. होती? शाळा कुठली? शाळा प्रायमरी शाळाच होती, मराठी मीडियम. आणि पेठेच्या वाडा आहे तिथे माझं शिक्षण झालं 1ली ते 4थी. तिकडे ते खूप खेडं म्हणजे एकदम खेडं होतं त्यावेळी. तेव्हा पेडण्यातलं कुठलं गाव? पेठेचा वाडा. पेठेचा वाडा. हो. इकडचा एक्सपिरियन्स काय शाळेमधला? तिकडे म्हणजे ॲक्च्युली खूपच खेडं म्हटलं की काहीच नाही तिथे. आम्हाला लाईट पण अशी खूप थोडाच वेळ असायची. प्लस आता जेवणाचं म्हटलं तरी सकाळी फक्त आजी सगळ्यांना पेज करायची. पेजेबरोबर आम्ही खोबऱ्याचे एक काप घ्यायचो आणि तेवढी पेज जेवून शाळेत जायचो. आणि जाताना सुद्धा कधी आता समज जर वेळ झाला, उशीर झाला, तर बाबा आम्हाला आता कसं गाडीने पोचवतात, स्कूटर असते, तर माझे 4 मामा, तर कुठल्याच मामाकडे तेव्हा गाडी नव्हती. एक होती ती सायकल, तो मामा घेऊन जायचा. त्याच्या स्कूलमध्ये टीचर होता, तो घेऊन जायचा. सो चालतच जायचं, चालत यायचं. आता सारखं काहीच नव्हतं. प्लस घरी आली किंवा सुट्टीत वगैरे आमचा खेळ म्हणजे जास्त असा मातीचंच खेळायचं. मग काठ्या घ्यायच्या, घरं बांधायची. ॲक्च्युली खेळ म्हणजे जास्त असे आम्ही विटी दांडू खेळायचो. नंतर घरातच अशी खूप जणं असायची नाही. आम्ही ब्राह्मण असल्यामुळे आमच्या घरात खूप शिस्त खूप होती. पण तेवढाच आपुलकीपणा होता. मला कुठेच कधी त्यांनी बाहेर जायचं नाही. कारण आम्ही ब्राह्मण लोक आहोत आणि तिकडे ब्राह्मणांची जास्त घरं नव्हती. फक्त 2च घरं होती. मी तिकडे जायची किंवा त्यांच्या घरात आणखीन एक माझ्या वयाचा मुलगा होता, अभिजित पित्रे म्हणून, तो आमच्याकडे यायचा. नाहीतर जास्त अशा वेळी आम्ही फक्त घरातच राहायचो, बाहेर जायचं नाही. सो बाहेरच्या कोणाच मुलांबरोबर खेळायचं नाही, काय नाही, जास्त संबंधच ठेवायचा नाही. सो घरातच खेळणं. सो एकट्याने खेळणं म्हणजे जास्त असं मी काड्या जमा करायची, बड्या घ्यायच्या, त्याचं घर करायचे. मुलींचं खेळणं जास्त असं घर करायचं, त्यात काही पालापाचोळा घ्यायचा, ती भाजी करायची, असलंच काही काही खेळायची. जास्त असं असलंच करायची. नंतर सुट्टीत काय व्हायचं, मेनली आम्ही सुट्टीत असं कुठे जायचं नाही, घरीच राहायचं. कारण घरीच काम असायचं. काजूची बाग होती त्यांची. सो सकाळी आजी मला न्यायची. सकाळी किटलीत पेज करायची. ती पेज आणि थोडंसं लोणचं ते घेऊन गुरांना घेऊन जायचं. मग आजी तिथे काम करत होती, मी गुरं बघत होती. सो हे सगळं असं करायचं. मग 11 वाजता पेज जेवायची. दुपारी यायचं, आजी काहीतरी वरण भात वगैरे करायची, ते जेवायचं. असं मोठं काही नाही, पंचपक्वान्न वगैरे कधीच नसायचे. तो संध्याकाळी जास्त अशी परत पेजच जास्त अशी असायची. दुपारी फक्त भात, सकाळी पेज, रात्री पेज, मध्ये काहीतरी असलं तर खायला, ते सुद्धा पोहे किंवा उपीट वगैरे असं. ॲक्च्युली हां, मला तेव्हा जास्त असं, मी इथेच असल्या कारणाने मला असं, मी कुठे बाहेरचं जास्त बघितलंच नाही की बाहेर कसं असतं. जेव्हा हळूहळू मोठी झाली आणि जेव्हा मला सुट्टीत मी माझ्या आईकडे यायला लागली, तेव्हा मला कळायला लागलं की माझ्या आईचं घर मारदोला, फोंड्यात. सो तिकडे मला कळायला लागलं की अरे हां, इकडे सगळं आजूबाजूच्या गोष्टी खूप
फॅन्सी आहे, सगळं वेगळं आहे जग इकडे. माझ्या लहान बहिणीला खूप काय काय मिळतं. सायकल दिसली, ती सायकल चालवते, माझ्याकडे काहीच नाही. किंवा इकडे चुरमुरे दिसले, मला कधी चुरमुरे मिळत नाही. किंवा अशा चॉकलेट्स हे ते सगळं इकडे मिळतं आणि मला तिकडे काहीच मिळत नाही. सो मला खूप वाईट वाटायचं. मी आईकडे म्हणजे आईकडे नाही राहत आणि माझ्या आजीकडे राहते आणि तिकडे मला काहीच मिळत नाही असं म्हणून मला खूप वाटायचं. सो मी रडायची तेव्हा जाताना वगैरे, खूप रडायची. पण जरी हे असलं तरी त्यावेळेला मला ते खूप कठीण व्हायचं सगळं. पण आता मी म्हणते की जो तो काळ गेला ना, तो खूप चांगला होता. त्यामुळे मी खूप गोष्टी शिकले. कारण माझे मामा आजी खूप त्यांनी जे संस्कार दिले ना, त्यामुळे मी या आता सध्या या आजींचं नाव लेवलवर. काय होतं? मंगला पित्रे. त्या आत्ता या जगात नाही आहेत. पण माझ्या आजी आणि मामानी जे संस्कार दिले ना, त्यामुळेच मी इथेपर्यंत आहे. कारण त्यांनी खूप शिस्त लावली. स्वावलंबी कसं व्हावं हे त्यांनी शिकवलं. सो अजून सुद्धा मला वाटतं की आपण काहीतरी करत राहायला पाहिजे किंवा छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा काहीतरी तुम्ही केलं. अजून जाता तुमच्या मामाच्या घरी हो, कधी? जातो कधी. म्हणजे आता जरा वेळ मिळत नाही, पण काही कार्य, मंगल कार्य किंवा असं काही असलं तर पोचतो. काय तुमची शाळा झाली पेडण्याला, हायस्कूल कुठे झालं होतं? मग थोडी मोठी झाल्यानंतर मला कळायला लागलं की मला आईकडेच राहायचंय, मला मामाकडे नाही राहायचं. कारण इकडे सगळं छान छान गोष्टी मिळतात म्हणून. नंतर मी आधी रडली तरी नेऊ शकत होती. जेव्हा मोठी झाली तेव्हा मग इकडे पण माझे आजी आजोबा असायचे. त्यांना खूप वाईट वाटायचं आजोबांना मोस्टली, की नको असू दे, आता आमच्याकडे राहू दे तिला. आता मुली मोठ्या झाल्या, सो आपापलं करतात ना, त्यामुळे इथे राहू दे तिला. मग मी 5वी नंतर सगळं शिक्षण माझं इथेच फोंड्यातच झालं. फोंड्या कुठल्या शाळेत झालं होतं? मी शिक्षा सदनमध्ये शिकले. जी आमची शाळा एकदम ऑपोजिटच आहे, घराच्या एकदम ऑपोजिट आहे. म्हणजे शाळेत तुम्ही कल्चरल ऍक्टिव्हिटीज, स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज काय करत होतात? शाळेत जास्त मी कल्चरल ऍक्टिव्हिटीमध्ये नाही, जास्त मी अकॅडमिक्समध्येच बरी होती. टॉप रँकर? हो, ऑलवेज फ्रॉम 5th to 10th मी फर्स्ट रँकर होते. तुमचे स्कोर काय होतात 10वीला? 10वीला मला 86% पडले होते आणि 2012मध्ये. सो मला असं होतं की अभ्यास जास्त करायचा, अभ्यासामुळे प्रगती होते आणि शिकल्यामुळे नंतर नोकरी मिळून. कारण आम्ही सगळं जी साईड बघितली होती ती जरा गरिबीचीच साईड होती, मिडल क्लास फॅमिलीत. सो मला आता जर जास्त शिकून जास्त पैसे कमवले तर आमची परिस्थिती जास्त चांगली होईल. सो हाच ध्येय होता की बरं शिकून नोकरी मिळवायची. सो त्यामुळे त्याच लाईनमध्ये गेली आणि नंतर सायन्स घ्यायचं. मग नंतर मेनली असंच की डॉक्टर व्हायचं, हेच जास्त असा फोकस होता. पण मला सांगितलं होतं कोणी डॉक्टर व्हायचं आहे? डॉक्टर व्हायचं आहे असं नाही, ते ॲक्च्युली आम्हाला फक्त, मला ते एवढंच माहीत होतं की बरं मार्क मिळाले की डॉक्टर होतात किंवा इंजिनियर होतात. आणखीन कुठले फील्ड्स असतात, कुठे काय करू शकतो असं कधीच म्हणजे त्या ह्याच्यात नॉलेजही नव्हतं. आणि कोणी सांगितलं की नाही की हे करू शकते ते करू शकते. डॉक्टर झाले की बरं एवढंच माहित होतं. इंजिनियर झालं की बरं जास्त पैसे मिळतात, एवढंच फक्त माहिती होतं. सो त्याच लाईनमध्ये सायन्स घेतलं होतं? सायन्स, 11th-12th सायन्स. नंतर एवढे मार्क जास्त पडले नाहीत मला त्यामुळे मी इथे इंजिनिअरिंगला ट्राय केलं. इंजिनिअरिंग GCत मला IT मध्ये मिळालं. सो 4 वर्ष मग तिथे मी इंजिनिअरिंग केलं आणि लास्ट इयर मग आमचं प्लेसमेंट असतं, म्हणजे कंपनीज येतात आणि नंतर इंटरव्ह्यू द्यायचा असतो. सो त्याच्यात आधी खूप कंपनी होत्या. माझी पर्सेंटेज एकदम 59 होती. सो सगळ्या कंपनीज कशा 60+ असलेल्या कंपनीजमध्येच घेत होते सगळ्यात जास्त असे. सो थोड्याच कंपनी 59%ला घेत होती. त्यामुळे मला 59 असल्यामुळे थोड्याच कंपनीमध्ये आन्सर करायला मिळालं. लास्ट स्टेजमध्ये मला मग पर्सिस्टंट सॉफ्टवेअर, गोव्यात आहे तिची ब्रांच, मग पुण्यात पण आहे, त्याच्यात मी प्लेस झाली. आणि नंतर मग तिकडून माझा 2008 पासून इकडे इंडस्ट्रीमध्ये प्रवास सुरू झाला. इंडस्ट्रीतल्या काही तुमचा एक्सपिरियन्स काय थोडक्यात तिकडचे काय अनुभव? इंडस्ट्रीत म्हणजे ॲक्च्युली तिथे कसं स्कूल लाईफपेक्षा तिकडे सगळं खूप वेगळं असतं. म्हणजे अकॅडमिक्समध्ये आम्ही जे काय शिकलो ते कधीच आम्ही असं यूज केलं नाही. तिकडे सगळं नवीन. म्हणजे आता काही कुठल्या तिथे कसं असतं, एक प्रोजेक्ट दिला जातो. सो त्या प्रोजेक्टमध्ये काय काय ज्या टेक्नॉलॉजीज लागतात
त्या तुम्हाला शिकाव्या लागतात. कारण आम्ही असं कुठल्याही शिकल्या आणि त्याच यूज केल्या असं नाही. जसा जसा वेगवेगळा प्रोजेक्ट असतो तसं तसं तू वेगवेगळं शिकायचं, वेगवेगळ्या लँग्वेजेस शिकायच्या आणि तसा तसा त्या प्रोजेक्टमध्ये काम करायचं. ॲक्च्युली जे आम्ही इंडस्ट्रीत, IT इंडस्ट्रीत जे काय आम्ही काम करतो ना, हे आमच्या अकॅडमिक्समध्ये आम्ही जे 4 वर्ष शिकलो त्याच्यापेक्षा कम्प्लिटली वेगळं असतं. इकडे कसं एक प्रोजेक्ट दिला जातो, ज्या प्रोजेक्टमध्ये ज्या ज्या टेक्नॉलॉजीज तुम्हाला शिकायच्या तुम्ही ते कम्प्लिटली एकदा न्यू शिकला पाहिजेत, किंवा तुम्हाला थोडं जर माहिती असलं तर आणखीन काही नवीन नवीन शिकलं पाहिजे. सो सगळं असंच असतं. सो एव्हरी टाईम आम्हाला नवीन नवीन काय काय शिकायचं असतं. सो एक तर आम्ही काय करायचो, आम्हाला ट्रेनिंग द्यायचा, किंवा जास्त असं यूट्यूबवरून आम्ही ट्रेनिंग्स घ्यायचो. म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग्स असायच्या, त्या साईटवरून, वेगवेगळ्या साईटवरून त्यातून ट्रेनिंग घ्यायचं आणि शिकायचं. सो एव्हरी टाईम लर्निंग असायचं आमचं, नवीन प्रोजेक्ट नवीन लर्निंग. सो काहीतरी नवीन करत असायचो, असं नाही की जे शिकले तेवढ्यापुरतंच सगळं. सो ऑल द टाईम असं नवीन शिकायचं आणि करायचं. तुमचं असं कुठल्या प्रसंगाने तुम्हाला जॉब ड्रॉप करावा लागला, तुम्ही असं एंटरप्रिनर जाऊन आमचं काय म्हणतात ते फॅब्रिक क्राफ्टिंगमध्ये तुम्ही आला? ॲक्च्युली काय झालं की मी 12 वर्ष काम केलं IT फील्डमध्ये, आणि नंतर जेव्हा मुलं झाली तेव्हा असा, माझ्या सासूबाई पण आहेत घरी, सो त्यांना पण जरा बरं नव्हतं आणि असं वाटलं की घरी जास्त ह्यांना बघायला पण हवं, मुलं आता मोठी होतात, सो त्यांना पण वेळ द्यायला हवा, घरी पण वेळ द्यायला हवा. सो कुठेतरी आता हे स्टॉप करावं लागलं, कारण आम्हाला खूप काम असायचं. जसा जसा प्रवास पुढे पुढे जायचा तेव्हा तुमचा जॉब लेवल किंवा डेझिग्नेशन वाढलं की तुम्हाला जास्त काम करायचं. सो आम्हाला घरी पण येऊन काम असायचं. जेव्हा छोटंसं बाळ होतं, एकटीच होती, तेव्हा कसं तरी मॅनेज व्हायचं. जेव्हा 2 मुलं झाली तेव्हा ते अनमॅनेजेबल वाटायला लागलं. सो ड्रॉप केला आफ्टर मॅटर्निटी, आणि नंतर मी जॉब सोडून मुलांना बघायला लागले. आधी छोटं बाळ होतं तेव्हा. नंतर 1-1.5 वर्षाचं झाल्यानंतर असं मला वाटलं की काहीतरी करूया, म्हणजे माइंड एंगेज उरेल कुठेतरी. कारण ऑल द इयर्स असं काहीतरी कुठेतरी यूज केलं आहे असं काहीतरी, आणि आता फक्त हेच करते, मुलांनाच बघते, असं कुठेतरी वाटायला लागलं. सो नंतर मी हे एकदम असं चूज केलं नाही, पण रात्रीचं असं जेव्हा ती झोपली मुलं की असं विचारायचं काय करूया काय करूया काय करूया. मग हळूहळू म्हटलं काय नाही, फॅब्रिकमध्ये काहीतरी करूया असं. मग काय करायचं, म्हणजे सगळं मी बाजारात जाऊन आणणे शक्य नव्हतं. सो जे घरात आहे त्याच्यापासून काहीतरी करायचं असं मी ठरवलं. सो माझी लहान मुलगी होती तेव्हा तिचे टी-शर्ट्स, पॅन्ट्स वगैरे असे जे मागवलेले ते मोठे होत होते. सो मी ते आधी कट केले, त्याच्यापासून हेअरबँड्स बनवले, क्लिप्स बनवले, आहे त्याच्यापासूनच काय काय असं बनवलं. मग तिला ते फार आवडायला लागलं. मग नंतर आमची नेबर्स होती त्यांना पण आवडायला लागलं. सो असं काय काय केलं. मेनली मी काय करते की कस्टमर्सना जेव्हा रिक्वायरमेंट्स येतात तेव्हा आय टेल देम की गेट युअर फॅब्रिक. म्हणजे घरात जे आपण फॅब्रिक अवेलेबल असतं, जे वॉर्डरोबमध्ये असंच पडलेलं असतं, बायकांच्या जास्त अशा साड्या असतात ज्या ओल्ड फॅशन होतात किंवा आवडत नाही होतात थोड्या दिवसांनी, किंवा अशा साड्या लोकांनी दिलेल्या असतात, आपण आणखीन कोणाला देऊ शकत नाही आणि त्या घरात पण तशाच पडून राहतात. सो मी म्हणते की त्या आपण यूज कराव्या. कारण आता बाजारात वस्तू मिळत नाही अशा नाही, काहीही मिळतं. ऑनलाईन असल्यामुळे ऑनलाईन तुम्हाला कमी पैशात किंवा हव्या त्या वस्तू खूप व्हरायटीजमध्ये मिळतात. पण त्या सगळ्या वस्तू नवीन सगळ्यापासून तयार केल्या असतं. आता एक फॅब्रिक जर तयार करायला खूपसे डायज लागतात, पाणी लागतं, खूप नॅचरल रिसोर्सेस, एक कपडा तयार होण्यात खूप नॅचरल रिसोर्सेस वापरावे लागतात. आता जर आपण जर घरात जे काही अवेलेबल आहे त्याच्यातून जर काय केलं तर एक म्हणजे रिसोर्सेस जे आपण एवढं ऑलरेडी जे यूज केलेले आहेत रिसोर्सेस ते वाचवू शकतो, म्हणजे नॅचरल रिसोर्सेस. प्लस आपल्या घरातलं म्हणजे आपलं काहीतरी आपण केलंय आपल्या फॅब्रिकपासून, सो आपल्याला पण बघायला बरं वाटतं की असू दे काहीतरी युजफुल काहीतरी यूज झाले. आणि असं म्हणू शकतात की आपल्या वॉर्डरोबमध्ये जागा झाला नवीन गोष्टी येण्यासाठी असं पण होऊ शकतं. कॉन्सेप्ट कसा आला की ते वस्तू त्यांच्याच वस्तू घेऊन करायचे? हां, तेच म्हटलं ना, मला ॲक्च्युली कसं मी सुरुवात केली अशी की
मला बाहेर जाणे शक्य नव्हतं तेव्हा, कारण लहान मुलं होती. सो घरातच काहीतरी बसून करायचं. सो जे घरात अवेलेबल आहे त्याच्यापासून काहीतरी करावं असं मला वाटत होतं. सो तसंच मी जेव्हा हेअरबँड्स वगैरे काही सुरुवात केलं, जे माझ्या मुलीचे ड्रेसेस होते ते कट करून, नंतर लहान छोटे छोटे आमच्याकडे ब्लाऊज पीस वगैरे असायचे, मी आधी आधी त्यांचं छोटं छोटं पाउचेस वगैरे असं करायला सुरुवात केली. सो नंतर नंतर मग अशी कल्पना आल्या, वेगवेगळे व्हिडिओज बघितले. मोठा कपडा हवा तर मोठा कपडा म्हणजे एकतर साडी यूज करू शकतो, कारण आता ऑनलाईन आपल्याला फक्त आपण म्हणायचं फुरसत सगळं मिळतं. सो जेव्हा जेव्हा सर्च करत गेली तेव्हा खूप मला काय काय असं मिळालं की असं करू शकतात, तसं करू शकतात, फक्त आपण म्हणायची फुरसत नाही. सगळं तुम्ही ऑनलाईन शिकलंय? सगळं ऑनलाईन शिकले. म्हणजे मटेरियल पासून काय काय बॅग्सला लागतं, काय करू शकतो बॅग्सचं, किंवा कुठल्या गोष्टी कुठे मिळतात, हे पण सगळं मी ऑनलाईन. म्हणजे असं नाही की ते इझी होतं, कारण सर्च जरी केलं तरी ते एक एकदा आपल्याला हवं तसं भेटत नाही, त्याला सुद्धा खूप सर्च लागतो, खूप रिसर्च लागतो. सो तसं आम्ही भरपूर रिसर्च केला आहे, कारण मटेरियल सुद्धा आणलं. बॅगचं जे आहे ते मटेरियल सध्या गोव्यात जास्तशा जणांकडे मिळतं, ते एकतर खूप लो क्वालिटीचं असतं. मी म्हणू शकते की इकडे असं काही कोण जास्त करत नाही, त्यामुळे ते थोडंसं मे बी ते तुम्ही कुठे जातात? मी मुंबईहून मागवते. मुंबईहून. आता आधी ॲक्च्युली एक दोन जणांकडे, खूप जणांकडे चौकशा केल्या. ऑनलाईन खूप असे नंबर्स मिळतात. इंडिया मार्ट म्हणून वेबसाईट आहे, त्याच्यावर खूप असे सप्लायर्स आणि कस्टमर अशी ती वेबसाईट आहे. तिथे डायरेक्ट कस्टमर सप्लायरकडे, म्हणजे जे कोण त्याच्यात डीलर असत नाही, डायरेक्ट जे कोण मॅन्युफॅक्चरर आहेत ना त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करायला मिळतो. पण त्याच्यात सुद्धा कसं असतं, खूप फ्रॉड पण असतात. सो मला पण असं फ्रॉड मी खूप होय बघितलंय. सो माझे त्याच्यात पण पैसे गेले. सो मी असं म्हणेन की, कारण त्यांचं कसं फुल पेमेंट करावा लागतो. जेव्हा ऑर्डर आपण प्लेस करतो कुठल्याही गोष्टी, फुल पेमेंट केल्याशिवाय त्या गोष्टी पाठवत नाहीत. सो एकदा पेमेंट केला की झालं ना, मग तू काहीच करू शकत नाही. पण तिकडे तो पण प्रोसेस असतो की ते फ्रॉड वगैरे झालं तर मग आपण त्याला कंप्लेंट द्यायची, त्याच्या मागून खूप लागायचं. सो असं माझं झालंय. मी तरी पण खूप भांडून कंप्लेंट करून करून शेवटी त्या माणसाकडून पैसे वसूल केले. पण असं पण खूप त्याच्यात वेळ जातो, सगळं खूप वाया जातं. थोडं दाखवा ना काय काय. याला काय म्हणतात ऍक्च्युअली असलं? ह्याला साडी फोल्डर म्हणतात. म्हणजे हे इट इज अ क्लॉथ ऑर्गनायझर. ह्याच्यात ॲक्च्युली आता हे मोस्टली आता आपण कपडे असे ढिगाचे ढिगा ठेवतो, एक काढला की सगळे खाली पडतात. सो ह्याच्यात जर ठेवले तर आपण कसं एका बरोबर एक असे ह्याच्यात आता 7-8 साड्या राहू शकतात बायकांच्या, किंवा शर्ट्स राहू शकतात 7-8, पॅन्ट्स राहू शकतात, काही पण ठेवू शकतो. दिस इज बेसिकली क्लॉथ ऑर्गनायझर. त्याच्यात एरवी पण बाकीचं फाईल्स वगैरे काही तसं पण ठेवू शकतो. मी असे खूप प्रॉडक्ट्स केले आहेत. हे आता कस्टमरचाच एक प्रॉडक्ट आहे, त्याने साडी आणून दिलेली, आणि असे साडीचे प्रॉडक्ट्स खूप केलेत. सो हा आता एन्व्हेलॉप, शगुन एन्व्हेलॉप म्हटला तरी चालेल. जर आपण कोणाला पैसे गिफ्ट करतो किंवा पर्स पण त्याला वाटतं. हां, ह्याच्यात आपण मी असा केलाय की त्याच्यात आपण मोबाईल पण ठेवून घेऊन जाऊ शकतो. सो हा रियुजेबल आहे. आता आम्ही पेपरचे जेव्हा फॅन्सी कोणाला देतो गिफ्ट, तेव्हा एकदा नाव लिहिलं त्याच्यावर की तो यूज करायला परत मिळत नाही. हा आपण देताना तो माणूस पण, हा तर रियुजेबल क्लॉथ म्हणजे लेफ्ट ओव्हर जे मटेरियल असतं स्टिचिंग नंतर त्याच्यापासून बनवलाय. सो हा पण रियुजेबलच आहे. सो कोणाला दिला तर तो माणूस पण, आपण फक्त त्याच्यात चिठ्ठी टाकायची, तो माणूस पण तो हा रियूज करू शकतो स्वतः. खूप वेळा तो रियूज होणार. हां, खूप वेळा होऊ शकतो, काहीच होत नाही याला. हे पण रियूज होतो. नंतर साड्यांपासूनच मी ही बॅग तयार केली. ह्या अशा बॅग्स मी माझ्या मामे बहिणीचं साखरपुडा होता, ती माझी फर्स्ट बल्क ऑर्डर होती. म्हणजे माझ्या मामे बहिणीला मी म्हटलं की मी तुला काहीतरी करून देते, तुम्ही गिफ्ट देणारच आहात तर. सो त्यांच्याकडे खूप तिच्या मामीच्या वगैरे साड्या होत्या, त्यांनी आणून दिल्या, आणि ती माझी फर्स्ट 40 आयटम्सची अशा बॅग्सची ऑर्डर होती. सो फर्स्ट बिग ऑर्डर म्हणतात तसं. सो ती केल्यानंतर मग बाकीच्या बॅग्स वेगवेगळ्या तऱ्हेच्या केल्या. सो ही बॅग्स पण काय आता सध्या मी कटिंगसाठी, म्हणजे कोणाला असे बॅग्स वगैरे करायला इथे तसे जास्तसे कोण भेटत नाही. सो मला फक्त कसं बाकीचं सगळं शिवायचं किंवा डिझाईन वगैरे सगळं मीच करते. फक्त मी पॅटर्न देते एक कार्डबोर्डचा वगैरे, आणि त्या माणसाला, ती माझ्या अंडरची काम करते, दिवसाला 2च तास करते ती. सो तिला मी सगळं नेऊन देते आणि फक्त कट करून दे म्हणून सांगते. सो तेवढ्यासाठी मी एक असिस्टंट ठेवली आहे.
नंतरचं बाकीचं हो, ही बॅग्स, नंतर हा एन्व्हेलॉप. मग हे पण एक कस्टमरने फॅब्रिक आणून दिलं होतं, त्याची अशी पाऊच केला होता, कॉस्मेटिक पाऊच म्हणतात त्याला. असं असं धरायचं. नंतर हा ओटी बटवा. हा म्हणजे मी 50 एक तरी आतापर्यंत ओटी बटवा करून दिले आहेत. हे ओटी भरण्यासाठी नवरी मुलगीला यूज होतो, किंवा आणि कुठे पण कोणालाही यूज होतो, असं कॅरी पण करू शकता आपण कुठे जाताना. नंतर अशा पोटलीज पण करून दिल्यात मी, याच्यात काय घालून देऊ शकतो. नंतर अशा पण माझ्या बहिणीचा डोहाळे जेवण होतं तेव्हा मी अशा पर्स पण हँडबॅग्स करून दिल्या होत्या. पण ॲक्च्युअली तुमचे मार्केट रेट आणि तुमच्या रेट काय आहे, डिफरन्स काय आहे मार्केट आणि तुमच्या रेटमध्ये? मार्केट आणि आता ह्या वस्तू तुम्हाला मार्केटमध्ये कमी पैशात मिळणार, मी शुअर सांगते, अशा वस्तू कमी पैशात मिळणार. पण तुम्ही जर त्यांची क्वालिटी बघितली ना तर खूप फरक पडतो. आणि मी जे शिवते ना ते आता आतून जर तुम्ही बघितलं तर माझं कुठेच तुम्हाला इकडे तिकडे असं सुतं आलेली किंवा असं सगळं फिनिशिंग खराब असं काहीच दिसणार नाही. पण अशीच वस्तू तुम्ही कमी किमतीत मार्केटमध्ये मिळते ती ओपन करून बघा आणि त्याची क्वालिटी आणि ही क्वालिटी तुम्ही चेक केली तर तुम्हाला नक्कीच कळेल की कशासाठी याची किंमत थोडी जास्त आहे. किती स्टार्ट होते काय प्राइस? प्राइस प्राइस स्टार्ट होते म्हणजे मी काय करते, ॲज पर कस्टमर रिक्वायरमेंट. आता तुम्हाला काय द्यायचं आहे तुम्हाला, तर त्याप्रमाणे रिक्वायरमेंट प्रमाणे स्टार्ट. आता साधी जर पिशवी करायची मार्केटमध्ये ग्रोसरी बॅग साध्या, त्या माझ्या एक 40 रुपयापासून सुरुवात होत्या. तुम्ही कपडा आणून दिला तर ग्रोसरी बॅग असते ना, जे आपण काही भाजीपाला आणायला यूज करतो किंवा काही ग्रोसरी आणायला, ती 40पासून सुरुवात होते स्टिचिंगची. नंतर 40पासून आता जर तुम्हाला छोटी हवी एक 30 रुपयापर्यंत. तर प्रत्येकाच्या डिमांडप्रमाणे मी चेंज करते, म्हणजे अशी फिक्स प्राईस नाही की ह्याची फिक्स प्राईस. आता हे बॅग आहे ना, हे कोणीतरी मला हल्लीच ऑर्डर केले आहे छोट्या शेपमध्ये आणि कमी पैशात. सो डिपेंड्स ऑन कस्टमर रिक्वायरमेंट मी माझा प्राईस चेंज करते. असं माझं फिक्स नाही आहे की ह्याला हा एवढेच पैसे किंवा तू एवढंच दिलं तर असं काही नाही. कारण मी हा बिझनेस म्हणजे प्राईज आणि प्राइजिंग किंवा असं ह्याच्यासाठी नाही सुरुवात केलेला. मी तो माझी हॉबी म्हणून सुरुवात केला आहे. सो इट डिपेंड्स असं. सो नंतर अशा हँडबॅग्स पण केल्या. अशा पाऊचेसपासून मी सुरुवात केली. जर्नी वॉजंट गुड, म्हणजे जे स्टार्ट होते ते एकदम खराब होते. कारण पहिली जेव्हा मी स्टार्ट केलं तेव्हा ह्या कोणीच माझ्या घेतल्या नव्हत्या. ही त्याच्यातली एक उरलेली चांगली होती ना, माहिती नाही कोणालाच आवडली नाही आणि कोणी घेतल्या नव्हत्या तेव्हा. सो मग मला खूप वाईट वाटलं. तरी मी वेगवेगळं काय काय शिकत गेली, मग नंतर असं काय काय करत गेली. त्यामुळे नंतर मग हे मोबाईल ठेवायचं, इथे चेन, म्हणजे असं वेगवेगळं काय काय करत गेली. मग हे पण असं स्टोरेज बॅग केलं होतं मोठं. अशा पण बॅग्स केल्या. बसायचं पण असतं ना. होय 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 होय, तसं पण करू शकतो. मी ॲक्च्युली कसं आता ह्या अशा सगळ्या गोष्टीत स्पॉन्ज यूज होतो. मग ह्याच्यात सुद्धा मटेरियल वेस्ट होतं थोडं थोडं थोड्या थोड्या चिंध्या. सो त्याच्यापासून मी कुशन्स पण तयार केले. सो मी जे काहीच टाकलं नाही, जे काही यूज करतात मी सगळं यूज करते. खूपच म्हणजे थोडंफार कुठे इकडे तिकडे लहान तुकडे तुकडे एकदा मला ते काय करू असं ठेवायला जागा नसतो किंवा आयडियाज भरपूर आहेत पण टाईम नाही आहे असं होतं. त्यामुळे ते एकदा टाकावं लागतं. पण मी जास्त असे गठ्ठे करून ठेवलेले आहेत. म्हणजे मी कुशन्स पण करून दिली. म्हणजे माझ्या मामे बहिणीला आहे ना, त्यांची लग्न होती येते तेव्हा अशीच कुशन्स करून दिली, कुशन कवर्स केली. सो कुठे काही वेस्ट जास्त असं मी करत नाही. जे काय असं वेस्टेज होते ते सुद्धा साठवून ठेवते जेणेकरून ते परत यूज होईल. तर याच्यासाठी तुमचा फ्युचर्स प्लॅन काय आहे बिझनेसमध्ये तुमचा? तुम्ही कुठे बघतात की तुम्हाला कुठे घेऊन पर्यंत जायचं आहे असं? ॲक्च्युली असं काय ठरवलं नाही की एवढा बिझनेस वाढवायचा आहे वगैरे असं. पण असा विचार आहे की एक युनिट तयार करायचं ज्याच्यात आता मी फक्त बॅग्स करते असं नाही, मी साखरपुडे पण केलेत फॅब्रिकचे. नंतर नारळ असतो ना जो नवऱ्या मुलाला देतात तो पण डेकोरेट केले मी. मग नंतर ट्रे केले फॅब्रिकचे. सो खूप काही गोष्टी आहेत ज्या मला शिकायच्या आहेत आणि मला करायच्या आहेत. सो बेसिकली मला कसं, मी आकाशकंदील पण केलेत फॅब्रिकचे. सो मला अशा टीम्स करायच्या आहेत. लाईक आता आमच्या हिंदूत खूप सण असतात.
तो सणप्रमाणे एक टीम वर्क करेल. आता समज दिवाळी आली, दिवाळीत काय काय लागतं, थोड्यांना गिफ्ट द्यायचे असतात, सो गिफ्ट्स, आकाशकंदील लागतात, आकाशकंदील करणार. सो सीझन प्रमाणे किंवा जसे फेस्टिवल्स येतात त्याप्रमाणे काम करणारी एक टीम, एक किंवा 2 जणांची पण असू दे अशी एक टीम. नंतर डेली कस्टमर्स येतात, त्यांना काय लागतं त्यांची एक टीम, त्यासाठी 1-2 माणसं, असं एक टीम सेट करायची असं माझ्या मनात आहे आणि असा एक युनिट करायचा. पण असं तुम्हाला असं वाटतं की हे स्वदेशी म्हणून आता गोव्यात गोष्ट बघितल्या, दिवाळीला तुम्ही म्हटलं आकाशकंदील भेट, पण आता आम्ही मार्केटमध्ये आकाशकंदील 200-300 रुपयाचे परचेस करतो. हे कशाला परचेस करावा? फॅब्रिकचे परचेस करावे, कारण तुम्ही आता एक तर म्हणजे मी रियूज करते फॅब्रिक. सो जे घरात आहे त्याच्यापासून बनवते किंवा हे फॅब्रिकपासून बनवलेले असतात, त्यामुळे ते खूप वर्ष टिकू शकतात. आता आमचा आकाशकंदील आहे जो 2 वर्ष झाली आम्ही तोच वापरतोय आणि तो अजून तसाच आहे. जसा पहिली केला होता ना तो तसाच आहे. ते आम्ही रियूज करू शकतात. फॅब्रिकचे जे आकाशकंदील आहेत ना ते रियूज करू शकतात. गोव्यात डिमांड वाढला फॅब्रिकचा का वाढायला पाहिजे? ॲक्च्युली आता खूप कस्टमर्स मी बघते ना, आता मी हे सुरू केलं आहे ना, त्यामुळे मला आधी प्रतिसाद चांगला नव्हता, पण जसं जसं डेव्हलपमेंट करत गेली, मी म्हणत नाही की पुढे काय होईल, हा असा माझा अजिबात वेगळा विषय नाही आहे की मग पुढे जाऊन हा बंद पडेल किंवा नाही, मी हा अजिबात विचार करत नाही. जे आहे त्याच्या पुढे मी नवीन नवीन काय काय शिकत जाते, त्यामुळे मला वाटतं की असा डेव्हलपमेंट होईल. आता थोडे अजून पण विचार करतात की मी जे वापरलेलं फॅब्रिक आहे ते रियूज करून मी दुसऱ्याला कशाला गिफ्ट देऊ. असे पण लोक मला असे पण भेटलेत की मी असं नाही करणार की मी वापरलेली साडी मी काही करून दुसऱ्याला गिफ्ट देणं हे मला बरं वाटत नाही. पण मी म्हणते आता लहानपणी आम्ही तरी आता सुद्धा लहान बाळांना आधीचेच लंगोट वापरतात किंवा आधीचेच जे कपडे भावंडांचे किंवा आणखीन कोणाचे तेच कपडे वापरतात. मग साडी तर आपण अशी झिजून गेलेली तरी यूज करत नाही, जी घरात ठेवलेली असते 1-2दाच वापरली असते ती आम्ही चांगली धुवून स्वच्छ करून आयर्न करून त्याचे प्रॉडक्ट्स बनवतो. सो ते कुठेच काहीच घाण नसतात. सो ते असे प्रॉडक्ट जर दिले कोणाला तर काहीच वाया नाही ठरत. तुम्हाला त्या जर्नीमध्ये जास्त सपोर्ट करणारे लोक कोण आहेत? मोस्टली आता मी म्हणेन की माझ्या जर्नीत वेगवेगळ्या टप्प्यात वेगवेगळे सपोर्टर्स आहेत. आता सध्या माझे सासू आणि सासरे ते खूप सपोर्ट करतात मला आणि त्यांच्यामुळेच मी हे सगळं करू शकते, कारण ते सगळं घर मॅनेज ते करतात. मला काहीही घरातलं करावं लागत नाही. जेवण सासूबाई करतात, घरातलं बाकीचं जे आहे ते सगळं माझे सासरे बघतात. त्यामुळे त्यांचा जर सपोर्ट नसेल तर मी काहीच इथेपर्यंत पोचूच शकली नसती. इवन माझं आता मी त्यांना काही डिझाईन्स असेल किंवा मला काही डिफिकल्टीज आल्यामध्ये तर त्यांना विचारते, आम्ही असे डिस्कशन्स करतो कसं सॉल्व करायचं किंवा ते. सो मी त्यांची पण मदत घेते सगळ्या गोष्टीत. सो आम्ही असं मिळून काम करतो. आता माझं जर काही काम उरलं असेल, कुठे काही लावायचं असेल जे ते करू शकतात, तर ते माझे सासरे किंवा माझ्या सासू त्या पण मला हेल्प करतात. आणि फायनान्शियली माझा नवरा पण मला खूप सपोर्ट करतो, कारण जॉब नाही त्यामुळे मला खूप काही गोष्टी अवेलेबल इथे नसतात किंवा माझ्याकडे जेव्हा आणायचं असतं तेव्हा फायनान्शियली सपोर्ट तर तो करतोच. नंतर समज जर कधी बल्क ऑर्डर असली, काही थोडं फार इकडे तिकडे करायचं असलं तर तो पण हेल्प करतो. मग मेनली माझ्या मुलांना बघायचं असतं, ते मेनली ते सगळेजण तिघे मिळून बघतात. विचारायचं होतं की तुम्ही सगळ्या गोष्टी करतात, नंतर मुलांकडे तुमचं कसं कोऑर्डिनेट. ऍक्च्युली मुलं जेव्हा झोपलेली असतात तेव्हा जास्त अशा वेळी, मुलं नसतात तेव्हाच मी काम करते. एक तर मी सकाळी 4 वाजता उठते, जेव्हा जेव्हा बल्क ऑर्डर असते तेव्हा मी 2 महिने म्हणू शकाल की ऑक्टोबर नोव्हेंबर ह्या 2 महिने मी सकाळी 4 वाजता 3 वाजता पण उठून ऑर्डर कंप्लीट केलेली आहे. सो जेव्हा ती 7-6:30 पर्यंत त्यांचा वेळ असतो झोपायचा, नंतर तिला उठून शाळेत पाठवायचं असतं. सो ते 6:30 ते 8 पर्यंत 9:30 पर्यंत मला मग वेळ मिळत नाही. सो त्यांची तयारी, आणि जेव्हा एकदा मुलं शाळेत गेली की नंतर 1-2-3 तास भेटतात मला, त्याच्यात काम करते. मग संध्याकाळी जास्त असं काम होत नाही कारण ते घरी असतात. सो जेव्हा मुलं नसतात तेव्हाच मी हे काम करते. सो दिवसातून तुम्ही म्हणशाल तर मला 2 ते 3 तास जास्त असे मिळतात काम करायला. तुमची झोप बिन सगळे असे होते का एवढे काम? डिस्टर्ब होते, पण मी म्हणू शकते की मला पॅशन आहे काम करायची हे. सो मला असं वाटत नाही की मला
खूप दमल्यासारखं झालंय, मला आता नाही करायचं, पुरे झालं. कारण मी जे आता 2 महिने जे काम केलं ना, मला पुरे झालं. असं नाही होत की माणसाला पुरे होत नाही, पण मला एवढी पॅशन होती की ते कम्प्लीट करायचं, ते बरं करायचं. आणि सो त्याच्यात असा दिवस गेले, वेळ गेला की ते मला जाणवलंच नाही. हॉबीज काय आहेत, आणखी काय काय हॉबीज आहेत? आणखी हॉबीज अशा मोठ्या काही हॉबीज नाही आहेत सध्या तरी. ट्रॅव्हलिंग असं जसं तुम्ही काही करत नाही कधी? ट्रॅव्हलिंग म्हणजे मुलांना सुट्टी असते मोस्टली. माझ्या मिस्टरांना खूप त्यांना फिरायला आवडतं. सो मग कधी आम्ही जातो फिरायला, सुट्टी पडते मुलांना तेव्हा, किंवा शनी रविवार रविवार असं कधी जातो कुठे. बरं, आणि असं एक फायनल एक ॲडवाईस म्हटलं मुलांना देण्यासाठी तर तुम्ही कुठे देणार? मी 2 मेसेजेस देऊ शकते. एक मेसेज म्हणजे प्रत्येकाने स्वावलंबी होऊन इंडिपेंडंटली विचार करून सगळी आपली कामं करायची. आणि तुम्ही जे आपल्याकडे आहे त्याच्यातून काहीतरी नवीन करायचं. किंवा आता मी हे करते म्हणून असं नाही, किंवा कुठलीही वस्तू आपल्याकडे आपण कशी रियूज करायची, कसं काय आपण काही वेगळं बनवू शकतो, असा विचार करायचा. काही तुमचे सोशल मीडियाचे अकाउंट सांगा बरं, त्यांच्याबद्दल असे सांगचे. ॲक्च्युली माझं बिझनेस वाढपाचं एक मेन कारण म्हणजे सोशल मीडिया. आजकाल सोशल मीडिया थ्रू खूप बिझनेस करपाक शकता तुम्ही. सो त्यामुळे माझी एक पेज आहे, मोहक बाय SS. सो तुम्ही ती पेज बघू शकता. त्याच्यात मी माझे सगळे जे प्रॉडक्ट्स करते ते सगळे फोटोज मीच क्लिक करून सगळे डिस्प्ले तिथे टाकलेले आहेत. सो इवन 30 रुपयापासून सुरुवात केलेली, इवन 350-400 रुपयाची सुद्धा सगळे प्रॉडक्ट्स तिथे अवेलेबल आहेत, जे मी आतापर्यंत केले तेवढे. फेसबुक पेज आहे तुमची? फेसबुक पेज अशी नाही आहे, मी माझ्या अकाउंट्सवरच सगळे ते टाकते. अकाउंटचं नाव जरा सांगा. शांभवी नंदन सावयकर. ताई, तुम्ही मोहक नाव कसं दिलं? ॲक्च्युली आधी मी जेव्हा सगळे प्रोडक्ट्स करायची तेव्हा त्याला कुठलं नाव वगैरे काहीच दिलं नव्हतं. मग खूप जण मला भेटली की आता तू जे हे सगळं करते ते एक त्याला नाव दे, म्हणजे ज्या करणे की कोणाला सांगायचं झालं की हे कुठल्या ब्रँडचे प्रोडक्ट आहे किंवा काय कोण करतं, तर त्याला एक नाव असलं पाहिजे. म्हणून मग नंतर आम्ही खूप विचार केला, खूप नावं बघितली. असं एक सुटसुटीत नाव होतं जे प्रत्येकजण लगेच म्हणू शकेल असं. सो नंतर हे मोहक नाव माझ्या सासऱ्यांनी सुचवलं, आणि ते ऑलरेडी अशी एक पेज इन्स्टावर आहे मोहक, आणि ते मला घालता आलं नाही, फक्त मोहक. त्यामुळे मी ते मोहक _by_SS असं नाव दिलेलं आहे. सो ही पब्लिक पेज आहे, कोणी पण चेक करू शकतात. मी सगळ्यांना एक मेसेज देऊ इच्छिते, मोस्टली आताच्या पिढीला. मी जेव्हा हा बिझनेस सुरू केला तेव्हा बघितलं की मला कोणतरी एक असिस्टंट हवी होती. तर गोव्यातली कोणीच बायका किंवा मुलं अशा छोट्या कामासाठी कधीच पुढे येत नाहीत. त्यांना पुढे जायचं असतं तर कुठेतरी इंडस्ट्रीत जायचं असतं, कुठेतरी फॅक्टरीत जायचं असतं. तिकडे ती दिवसभर काम करून एकदम कमी पैसे जरी 5,000 महिन्याला मिळाले, ज्याच्यातून त्याच्यात त्यांना फक्त 1,000 मे बी मिळत असेल त्यांचा बाकीचा खर्चातून, ते काम त्यांना करायचं त्या रेडी असतात. पण इथं घरी राहून तुमचं बाकीचंही काम करून तुम्ही हे काम करू शकाल आणि तुम्हाला पैसे मिळतात, तर ते कोणीच मला असं भेटलं नाही. सो त्यामुळे मी म्हणेन की मला मारवाडी, राजस्थानी असे लोक कोणी भेटले जे काम करू इच्छित होते. ऑलवेज त्यांच्याकडून मला हेल्प मिळाले. सो आता आम्ही म्हणतो की गोव्यात जास्त असे मारवाडी आहे, जास्त असे बाहेरचे आहेत, त्यांचाच बिझनेस आहे, गोव्यातलं सगळं त्यांनी कब्जा केला. पण ॲक्च्युली जर आमची लोक कुठे मागे पडतात तर ह्याच्यात आपण जर त्यांनी सुरुवात केली ना तर हे खरंच थांबू शकेल. आपण गोव्यातल्या लोकांनी पण पुढे येऊन अशी कामं करावीत. आणखी एक शेवटी तुमची एक हॉनेस्ट रिव्ह्यू, आमची आता डिस्कशन झालं, इंट्रॅक्शन झालं, त्याच्यासाठी एक हॉनेस्ट रिव्ह्यू तुम्हाला कसं वाटलं हे डिस्कशन? मला ॲक्च्युली हे एक्सपेक्टेडच नव्हतं, कारण माझी ही जर्नी जी आहे ती हार्डली 2 वर्ष झाले सुरू केले. सो असं काय मी एक्सपेक्ट केलं नव्हतं की कोणतरी इंटरव्ह्यूवर येणार आणि माझा इंटरव्ह्यू घेणार की हे सगळं असं तुमचं जे आहे ना, जे मी बघितलं होतं इंस्टाग्रामवरती, हे बघितलं ते वेगळंच काय तरी वाटतं, एक अट्रॅक्टिव्ह वाटतं बघायला, ते बाकीचं वेगळं वाटतं.
हां, मी हॉबी म्हणू शकते, की आता मी जे प्रॉडक्ट्स करते ना, ते मला फोटोग्राफी किंवा त्याचे व्हिडिओज करायला, रील्स करायला खूप आवडतं. सो मी त्याच्यात पण टाईम वेस्ट करते खूप. म्हणजे माझे मिस्टर म्हणतात, की "तू काम कमी आणि त्याच्यात पण जास्त टाईम वेस्ट करते." पण मला ते पण फोटोग्राफ्स पण माझे बरे दिसले पाहिजे. सो असं करून, तसं करून, असं तसलं मी खूप करते. जेणेकरून दुसऱ्यांना पण ते फोटो चांगले दिसले पाहिजे. मला चांगले दिसले पाहिजे. सो मी असं पण करते खूप. ताई, शेवटी मी ते म्हणेल की तुमच्या अनुभवांतून आम्हाला काय खूप शिकायला गोष्टी भेटल्या. तुम्ही क्राफ्टिंग कसं केलं किंवा तुमचं आय टी फील्ड आणि हे फील्ड दोन्ही वेगळंच होतो. त्यांना तुम्ही त्या फील्ड ड्रॉप करून या फील्डमध्ये तुम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेट करून ह्या फील्डला तुम्ही प्रायोरिटी दिली. अशा खूपशा गोष्टी तुम्ही केल्या. आम्हाला सगळं शिकायला भेटलं आणि मला वाटतं की जे कोण बघणार आहे त्यांना पण सगळं शिकायला भेटेल की बाबा एक घरी राहून दोन छोट्या मुलांची आई असून सुद्धा काम कसं करू शकते. जे म्हणतात की घरी राहून काय करू शकत नाही, सगळ्या गोष्टी आम्हाला कळायला. सो ताई, तुम्ही तुमचा वेळ काढून आम्हाला सांगितल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.